विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी धमाकेदार डिसेंबर ऑफर। सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता। या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। श्री विनायक फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। अधिक माहितीसाठी संपर्क 9423 98 97 81, 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76। नियम आणि अटी लागू। मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय। सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालंय। मंत्री नितेश राणेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ठाकरे शिवसेना गट आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत तिखट शब्दात टीका केली आहे। मुंबईचा महापौर हा केवळ मराठी आणि हिंदूच होणार असं ठामपणे सांगत त्यांनी ठाकरेंच्या राजकारणावर सडकून टीका केली आहे। नितेश राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये ठाकरे गटाच्या दुटप्पी भूमिकेवर बोट ठेवले। ते म्हणालेत की जितकी मिरची ठाकरे गटाला उत्तर भारतीय महापौरांच्या शक्यतेवरून लागली तितकी मिरची बुरखेवाली महापौर बनेल या शक्यतेची का लागली नाही, यावरून त्यांनी ठाकरे गट हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं राजकारण करत असल्याचा आरोप केलाय। राणे पुढे म्हणाले की यांनी हिंदूंमध्ये फूट पाडण्याची सुपारी घेतलेली दिसते। मुंबईच्या अस्मितेचा आणि हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरताना मंत्री नितेश राणेंनी स्पष्ट केलंय की मुंबईवर केवळ मराठी आणि हिंदूंचाच अधिकार असेल। मुंबईचा महापौर हा मराठी आणि हिंदूच होणार आणि तो आमचाच होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। मुंबई महादेव असा उल्लेख करत त्यांनी आपल्या ट्विटचा शेवट केलाय, ज्यातून त्यांनी धार्मिक आणि प्रादेशिक अस्मितेचा संदेश दिलाय।